तुमच्या असणारे सेनानी एकही त्या योग्यतेचा नसल्यामुळं ते पत्नी माझ्यावर गेलं आणि यथा योग्य मी ते पूर्ण जर का ते पूर्ण होत नसेल तर हे फुकाचे अधिकार घेऊन कशाला 9 दिवस व्यर्थ गेला असं मी म्हणतोय. आणि जर तुम्हाला त्याच्या पुढचे दिवस असेच व्यर्थ घालवायचे असतील अशा सेनापतीची गरज नाही. मला गरज नाही. अगदी चांगलं बोलला. गरज कुणाला आहे? मला आहे. मला त्याची गरज नाही. कारण अघोरी अत्याचारी यांचं नेतृत्व करण्यापेक्षा ते पाप भोगण्यापेक्षा मी असाच राहील. पण मला एक ठाम आहे, मी सेनापती पदावरून उतरण्यापूर्वी हे सेनापती पद कुणाला देणार आहे? अन्य कुणाला भाई सांग जीवन केवळ माझ्या आणि माझ्या हितासाठी आहे. रक्ताच्या पोटापेक्षा सुद्धा ज्याने आपलं श्रेष्ठत्व माझ्यासाठी सिद्ध केलंय तो माझा परम मित्र अंगराज. अरे या गुरु राजशासनाचा अपमान करतोय. त्या सूतपुत्राच्या हाती सेनापती पदाचे अधिकार देऊन कोणत्या पापाला प्रोत्साहन शब्द ऐकून नाही स्वस्त बसणार. अरे हे जर शब्द पुन्हा बाहेर पडतील तू घोड्यांचा खरारा करावा, हाती वाघदोरे घालायस आणि रणांगणी यावं आणि म्हणून तू अर्धगती सुद्धा नाही असं पहिल्या दिनी मी कथन केलंय. ते माझे शब्द मातीमोल होणारे नव्हे. तू सेनापती राय नाही. हे जर शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडत असतील तर मित्र सुयोधन क्षमा कर कर्णाला. कशाबद्दल? तुझ्यासाठी आतापर्यंत बरंच सहन केलं मी, पण हे उद्गार जर या आचार्याच्या मुखातून बाहेर पडत असतील तर हे शब्द सहन करणं करू शकत नाहीये. याच्यासाठी मित्र तुझ्या मनात येणारी इच्छा जीवनात वेळ आली असेल तर तुला हवं असणारं यश एक दिवस देईल. पण या क्षणी या कर्णाची प्रतिज्ञा आहे. तर माझी पुन्हा मी अवहेलना केली. वास्तविक स्पर्धेच्या वेळी अशी माझी अवहेलना झाली. बरोबर हे मित्र, त्या क्षणी धंग देशाचं राज्य तू माझ्या स्वाधीन केलं. राजकर्ता म्हणून तिथं पुन्हा प्रस्थापित झालाय. पण आचार्य कर्ण जातोय, पण जाताना एकच सांगून जातोय, एकच घनघोर प्रतिज्ञा आहे. मस्तकी मुकुट किंवा कंठात हिरे माणिक मोती घातलाय तो खरा योद्धा नव्हे, ज्याच्या अंतःकरणात खरी माया ममता आहे. दुसऱ्याचं मन ओळखतो आणि मनगटाच्या द्वारे असणारे पराक्रम रणभूमीवर गाजवतो तो जगातील योद्धा. योद्ध्याला प्रतिज्ञा गरज नाहीये. म्हणतात या कर्णाची प्रतिज्ञा की हे आचार्य रणभूमीवर युद्धासाठी सेनापती म्हणून आहे तोपर्यंत अंगराज करणं आपल्या हाती युद्धासाठी सत्यानाश झाला. कारण विषारी सरपत कात टाकत असतात. जेव्हा नको होतं तेव्हा कात टाकून मोकळे होतात आणि अंग करून आपल्या भुयारात लपतात. तुम्हाला काय वाटलं? माझ्या मित्राला प्रतिज्ञा करून इथून गेला याचा अर्थ पुन्हा तुमच्यावर विश्वास ठेवणार की काय? तुम्हीच म्हणाला होता अन्य कुणी सापडला नाही म्हणून सेनापती पदाची धुरा तुमच्या हाती गेली. घोड चूक होती माझी आणि त्या चुकीची सुधारणा करण्यात आली. अनेक योद्धे उतरून ठेवा. हे अधिकार सेनापती पदाचे वस्त्र काम साधू शकत नसाल तर अधिकार
कशाला हुकाचे अधिकार घेऊन फिरवणे? ही सत्ता अधिकाराला सांगतोय. अधिकार तुझा आहे. आज अरे कुणाला हवंय हे सेनापती बघ, कारण बापाची सेवा करण्यापेक्षा यांना त्याचे बाजूला राहणं मला योग्य वाटतंय. बस काय तुला जायचं असेल त्याला हे जसे मी मान्य करतोय. तुमच्या एवढा जगाचा चित्रपट मी पाहिला नाही. तुमच्या एवढा ज्ञान नाही मला. मी अज्ञान आहे आणि अज्ञानपणानं अपयश पदरी पडल्यामुळं खचून गेलो. नको ते शब्दांना ताडण केलं. क्षमा करा. अजून ते लहान आहे, अजून त्यांची बुद्धी परिपक्व झालेली नाही. पण बोळा तुमच्या हाती आहे ना, आणि म्हणून डोळ्यानं दूध पाजाया ना. हो, आमची लहान आहे असं सांगताना तुम्हाला काही आमची अर्थ दाढी पाहिजे. अजून पिकलेली ज्याला नाही. पुत्र संतान झालं अशाला राम का म्हणता. तुमचा वास्तविक अनुभव तुम्हाला कळलं पाहिजे. यांच्या पितामह भाई, यांच्यासाठी क्षमा करा. आम्ही ते काही बोललो हे त्याबद्दल तुमच्या क्षमेचं याचना मागतायत, करा. मोठ्या मनानं क्षमा करा आणि पुनश्च स्वीकारा. हे सेनापती पदाचे अधिकार हे अधिकार स्वीकारा. विश्वास आहे तुमच्यावर आमचा. घ्या म्हणतोय, विनंती करतोय. घ्या. ठीक आहे मामा, ह्या म्हणजे दुसऱ्याच्या वंजीनं पाणी पिणारा देवव्रत भीष्मर रे. पिऊ नका नाकाचा बुद्धिमत्तेला पटेल आणि माझ्या कुलधर्माला शोभेल असं वर्तन मी करणार आणि तशी कृती मी घडविणार. तुमच्या सांगण्याला नव्हे, कारण तुम्ही आमचे अतिथी आहात. आम्ही घालू, आम्ही देऊ ते खा प्या आणि आपल्या चातुर्याची मजा करा. आम्हाला धडे आणि तुम्ही देऊ नका. तुमच्या क्षमा अंगावर मागतोय. तुम्ही घ्या. घ्या हे अधिकार. घ्या. पूर्ण विश्वास आहे. आम्ही तुमच्या अन्नावर वाढतो, तुम्ही आम्ही खाल्लं. पण सुयोधनाचा तुम्ही बोललेला शब्द सत्य करता, मग ही टाकलेली थुंकी तुमच्यासारखी व्यक्ती कशी घेईल? बाबा हे शकुनी वास्तव्य जिभेचं टोक कुणी लावलं याला? मी लावलं की तू लावलं की याने लावलं? त्याच्यापूर्वी तुम्ही विचार केला पाहिजे होता. मी टाकल्यानंतर घेणार नाही मी बोलला होता. त्यांच्या विनंतीचा आदर केला. आणि विनंतीला आधार सगळ्याच्या देऊन मागं स्वार्थ तरी नाही, विनंती नाही. टाकलेली धुंकी घेणारा शंतनू पुत्र आता नसेल. देखील मी सांगतोय, त्या अधिकाराला नव्हे, पण ज्या विश्वासानं हे सेनापती पदाचे अधिकार तुम्हाला पुनश्च दिले आणि ज्या विश्वासानं तुम्ही ते पुन्हा स्वीकारला, मग एकच आता सांगा. तुम्ही नेमका माझ्यासाठी काय करणार? एकच सांगा. सुयोधन निराशेचा गर्द वादळात तू सापडलाय. विचार तुझे कसे असू द्या, पण पदरी पडते ती निराशा आणि याला जबाबदार ना तू ना मी. याला जबाबदार नियती आहे. नियतीने घडवेल हे माणसाने स्वीकारलं पाहिजे. नियतीचं नाव सांगू नका. पितामह! काय स्वीकारलंय, मग कौरवांसाठी काय करणार? अरे! एकच म्हणायचं आहे, माझा नियतीप्रमाणे घडणार हे मला मान्य आहे, पण नियती काय घडवणार यापेक्षा तुम्ही आमच्यासाठी काय प्रयत्न करणार ते सांगा. हे सुयोधन, प्रत्यक्ष परमेश्वराला नियती चुकली नाही. काळाचा कायदा परमेश्वराला चुकला नाही. तो तुम्हाला मला चुकणार नाही. पण प्रयत्न करणं हे म्हणलं तुझं. हे महाराजा समाधानासाठी तुझे शब्द आहे तुमचा. या गुरुच्या राजनीतीसाठी, गुरुच्या राजसिंहासनासाठी सेनापती म्हणून मला प्रयत्नवादी बनावं लागेल. नुसतं प्रयत्नवादी
मग सत्य पटेल. पण अंजलिस्तानी पुष्पाणी वासयंती कळद्वयम, हे माझे पवित्र आहेत आणि ते पण माझे दायाद आहेत नाही, ते सुद्धा माझे पवित्र आहेत. बरोबर. आणि म्हणून मी नियतीबद्दल बोललो. धर्म, क्षमा याचना, लीनता, शालीनता ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे धर्म वास करतो. मग तुमच्याकडे ते किती आहे हे तुम्ही ठरवा. पण त्या सिंहासनासाठी तुम्ही काय करणार ते सांगा. मी जे उदयी करेन हा, मग ऐक, हे सुरगन, हे दुःशासन, उदयी मनुष्य विवाहाची रचना करीन. उदयी मनुष्य विवाहाची रचना करीन. एक पांडव नव्हे तर ही पृथ्वी निष्पांडवी करीन, निष्पांडवी करीन, निष्पांडवी करीन. तुम्हाला काय वाटलं बाबा रे, या तुमच्या बोलण्यानं मला समाधान वाटतं. प्रतिज्ञा केली, पण हे पुढचं लक्षात ठेव, प्रतिज्ञेवर विश्वास तेच म्हणतोय, प्रमाण ठेवायला सांग. प्रमाण प्रतिज्ञा करणं काही मोठं नाही. पण पितामह, आमच्या मनाच्या समाधानासाठी आणि उद्या आमचा आत्मविश्वास दुर्गणित व्हावा याच्यासाठी तुम्ही नुसती प्रतिज्ञा केली. प्रतिज्ञेला तुम्ही प्रमाण ठेवलं नाही. प्रमाण ठेवा. शास्त्राला ठेवायला हवं. तुमच्या शब्दाला मनुष्य विवाहाची रचना करून निष्पांडवी पृथ्वी करेन. आणि असं घडलं नसेल मी माझा घेऊ होणार, निष्पांड आत्मविश्वास आहे. आता कुठं सापाची फणा दाबली गेली, ती चिरडायची आहे. या कौरवांचा समूळ नाश करायचा. दवा कापला भाकर भाजता गळ्याला लागेल याची दक्षता घ्या. ठीक आहे. ज्या वादळाची निर्मिती तुम्ही करणार त्या वादळात तुम्ही मात्र गुरफटू नका म्हणलं. तुझ्या कृपा आशीर्वादानं सारे सुख माझ्या चरणाशी लोटांगण घेतलं. पण आज प्रत्यक्षात देवाचं नामस्मरण मी मनात करत होते. पण त्याच वेळी माझ्या मनात त्या माझ्या देवाचं दर्शन झालं. समाधान आणि त्याहीपेक्षा आनंद. माणसाचं मन हे आशावादी असतं आणि आशावादी मनानं जगण्याचा प्रयत्न करत असणारा माणूस. मीही इथं देवाची भार्यामन वावरते, पण माझ्याही मनात आशा. होय, सुख म्हणजे काय हे कुठं कळेल, कसं कळेल हेच कळेनाचं झालंय मला. पण समाधान मानावं त्यावरच सुख अवलंबून असतं. आणि आज मी माझ्या मनानं केलेला निश्चय, होय, या विश्वाचे रे म्हणजे गोपाल कृष्ण यांची दासी होऊन त्यांच्या सेवेचा अविरत व्रत मी माझ्या हाती उचलेन असं वाटतंय. येतील कधी
पतीसाठी स्वयंपूर्वक करणाऱ्या, स्वतःच जीवन उज्ज्वल करण्यासाठी संसार या प्रवाहात उडी ठोकणाऱ्या, अगदी निस्वार्थ शिंपण घातलेल्या सुखदुःखांच्या वेळेवर वाढलेल्या हे या देवकी नंदनाच्या स्त्री, हे अवतार्याच्या देवते कारुण्याच्या सरिते, पातिव्रत तेजाच्या पूर्ण गंगे, मंगलमय तेजाच्या मंगलमय देवते, तुझ्या पातिव्रत्याला आमचे लाख परमेश्वर, अहो अखंड पुढे म्हणजे सौभाग्य. का मला लागतं? तुम्ही माझ्यासाठी दैवत आहात, तुम्ही माझ्यासाठी ईश्वर आहात. हा तुम्ही नमस्कार केला तो तुझ्या व्यक्तिमत्वाला नव्हे तर तुझ्या पातिव्रत तेजाला नमस्कार केलाय. कारण पतिव्रतांची पुण्याही पातकी पुरुषाला परमेश्वराच्या चरणी नेते, अगंग पशुला ती नारायण स्वरूप घडवते. अशा पतिव्रताची किंमत त्या वेशवास म्हणतात कधीही कुणी काळी कसपटाप्रमाणे करू नये. आणि म्हणून कारण तू आणि मी एक आदर्श व्यक्ती आहोत, तुझ्या माझ्या संसारावर अनेकांचे संसार अवलंबून आहे आणि आदर्श व्यक्तीनं आदर्श व्यक्ती म्हणूनच जगायला हवंय आणि म्हणूनच नमस्कार करण्याचे कार्य माझ्याकडे घेतलं. माझी प्रत्येक इच्छा आजपर्यंत तुम्ही पूर्ण केला. दैवत म्हणून या हृदय मंदिराच्या मूळ गावात मी पूजेने बांधलेली ही मूर्ती, आणि म्हणूनच आजही या अंतरात पूजलेली या मूर्तीची सेवा आणि आशीर्वाद द्यावे असं मनोमनी वाटते. आणि म्हणून अंतरी मी पूजिले, स्वतःच्या मनाचं समाधान केलं, अगदी मनमरातपणानं आल्हादायक वृत्तीनं पती सेवा करून घेतली आणि तुझा आस्वाद मनाशी टाकेलास. परमेश्वर, हा एवढं तर मी केलंच आहे, पण आज मनाशी निश्चय पण केलाय. काय म्हणून? आजपर्यंत मी केव्हाही काही मागण्याचं धाडस केलं नाही आपल्यापासून, पण आज काहीतरी मागणार. नाही, अनेक वेळा मागितलं आणि त्या तुझ्या मागण्या पूर्णही केल्या. हो, आणि आज असं काहीतरी आगळं वेगळं तुला मागायचंय. पण ते मी मागण्यापूर्वी माझ्या मनात आहे ते जाणून तुम्ही पूर्ण केला. माझा आत्मविश्वास आहे वाह्यात तू काही मागणार नाही. होईल. आणि तिच्या हीन मार्गाने तुझी पावलं कधीही पडली जाणार तुझा पूर्ण आत्मविश्वास आणि माझी मनदेवता मला ग्वाही देते. काय हवे? कुणीही मूल जन्माला येऊ द्या, हा. मूल जन्माला आल्यानंतर त्याचा खरा गुरु कोण असेल तर जन्म देणारी माता आणि पिता, आणि त्याने केलेले संस्कार मी माझ्या मनाशी जपून ठेवले. त्या संस्कारावर आपल्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न आता पुत्र 21 कुलाचा उद्धार करतो तर कन्या 42 कुलांचा उद्धार करते. खरंच. जगात कन्यारत्नासारखं धन आई बापाला प्राप्त झालं ना, तो आई बाप या जगात धन नाही. आणि म्हणूनच मी वाह्यात असं काहीच मागणं. असं काय मागायचं तुला? पण मी स्त्री आहे, माझ्या मनात हव्यास आहे, म्हणून मला असं वाटतंय काय? आजचा एक दिवस नाही म्हणू नका, काय खरंच देणार खरं? निश्चित. काय हवे? मग ऐका, आजचा एक दिवस तुमचा सहवास एक दिवस मी तुझ्या मंदिरात आलो माझ्या मनात काहीतरी काही आहे ते आणि सांगा. मन मुरादपणाने तुझ्या मनातील येतं दूध मी जाणून घ्यायला हवंय. हो. अशी तुझी सद्भावना एवढी एकच इच्छा. पण सांप्रत ज्ञात आहे तुला कौरव आणि पांडव यांच्यात युद्ध सुरू आहे. युद्धाचे 9 दिवस मागा पडलाय. पार्थाच्या रथाचं सारथ्य कर्म मी करतोय, अर्थात त्या माझ्या कर्तव्यात कधीही मला व्यत्यय पाडता येत नाही आणि तो मला पाडायचा सुद्धा नाही. आणि म्हणून केव्हा तरी नक्कीच तुझी इच्छा पूर्ण करेल. पण सांभाळ प्रसंग आहे आणि त्या प्रसंगात प्रमाणात मला लागलं माझं प्रेम. परमेश्वर, खरंच तुम्ही आज इथं थांबू शकत नाही. नाही, तू पुणे कसा थांबणार आहे? मी बरोबर आहे. तू सूत नाही, मी ते बोलतोय हे नक्कीच तुला कळलं जाणार आहे. आणि त्याही पेक्षा पतीचा मार्ग आखणे हे प्रत्येक स्त्रीचं कर्तव्य हा. आहे. नाही अडविणार, तुमच्या समोर असणारं तुमचं कर्तव्य श्रेष्ठ आहे. म्हणूनच माझ्या आनंदाचा गोड गरजवायला रुक्मिणी, मला मंगल आशीर्वाद द्या. जर का तुझा आनंदाचा गोड संदेश असेल तर त्या संदेशाची शिदोरी बरोबर घेऊन रुक्मिणी, आनंदाचा गोड निरोप दिलाय. माझाही तुला मंगळमय आशीर्वाद आहे. निघालोय.
या क्षणी स्वकर्तव्याची पूर्तता करण्यासाठी ह्या मंदिरात खरंच तुम्ही तर दैवत आहात. तुमच्यासाठी कुणाजवळ प्रार्थना करावी. मनाचा आत्मविश्वास आणि त्याच विश्वासानं तुमचं यश पाहणार हीच इच्छा. पण तरीही देव गाभाऱ्यात जावं. अगदी बरोबर समाधान दयेच्या देवा गोपाल कृष्णा, या युधिष्ठिराचा तुला प्रणाम. देवा, पांडवांनी नवविधा भक्ती केली आणि त्या भक्तीचं श्रेय पांडवांना प्राप्त झालं. लाक्षाग्रहात चाळून मारण्याचा मानस सुयोधनाचा फसला गेला. पांडव सुखरूप लाक्षाग्रहातून बाहेर आले. पण हा कौरव पांडवांमध्ये वाद निर्माण झाला. हा वाद पुन्हा होऊ नये यासाठी पांडव स्वतंत्र व्हावे, कौरव स्वतंत्र व्हावे, उभयतांमध्ये असणारा वाद मिटावा यासाठी देवा तू सहकार्य केलंस. हस्तिनापुरात असणारा श्रेष्ठांनी सुयोधनाला एक सांगितलं, सुयोधना, तुम्ही बंधू असून सुद्धा उभयतांमध्ये हा वाद निर्माण होतोय. हा वाद थांबायला हवा. यासाठी ओसाड 5 गावं आम्हा पांडवांना देण्यात आली. त्या ओसाड 5 गावाचं इंद्रप्रस्थ म्हणून राज्य निर्माण केलं. देशोदेशीचे राजकर्ते आम्हाला सहकार्य करू लागले. अर्थात ते सहकार्य हस्तिनापुराला होतं. पण राजसूय यज्ञ करण्याची जिज्ञासा मनात निर्माण झाली. गोपाल कृष्णानं प्रेरणा दिली. धौम्य महामुनीने सूचना केली. या उद्देशानं तो राजसूय यज्ञ रचला गेला आणि त्या राजसूय यज्ञाला कौरव हे आमचे बंधू असल्या कारणानं सन्मानानं त्यांना पाचारण करण्यात आलं. आमच्या विनंतीला मान देऊन कौरव तिथं आले. पण पांडवांचा होणारा उदोउदो त्यांना सहन झाला नाही आणि म्हणूनच कपटी दूताचं आचरण कौरवांनी पांडवांच्या विरोधात केलं. त्या कपटी दूतामुळं पांडवांच्या माथी 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास आला. 12 वर्षाचा वनवास गोपाल कृष्णाच्या कृपेनं विविध संकट येऊन सुद्धा आम्ही तो पूर्ण केला. पार्थासारखा श्रेष्ठ धनुर्धर पांडवांच्या पक्षात आहे. यशाची प्राप्ती आम्हाला होते म्हणून त्या चांडा चौकडीनं पितामह भीष्माचार्यांना निवचण्याचं कार्य केलंय आणि जी गुप्त हेरा कवी वार्ता आम्हाला समजली ती एकच म्हणे पितामह भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली आहे, उद्याचा 10वा दिवस उजाडेल. या 10व्या दिवशी ही पृथ्वी निष्पांडवी करेल, निष्पांडवी करेल. पितामह भीष्माच्या मुखावर निघालेले शब्द केव्हाही असत्य होणार नाही, केव्हाही असत्य होणार नाही. त्याच्या इच्छेसाठी ज्याने हा जन्म ब्रह्मचारी वध स्वीकारलाय, स्वतःच्या वचनापासून केव्हाही ढळले नाही. अर्थात त्यांनी केलेली प्रतिज्ञा ही निश्चित स्वरूपात एकच प्रश्न माझ्या